उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। वैभववाडी तहसील कार्यालयाला गळती लागली आहे। गुरुवारी मुसळधार पावसात कर्मचाऱ्यांना चक्क छत्री घेऊन काम करावं लागलं। इमारतीवर छप्पर घालण्याच्या कामाचा कार्यारंभ आदेश उशिरा आल्यानं या मनस्तापाला कर्मचाऱ्यांना सामोरं जावं लागलं असं बोललं जात आहे। वैभववाडी तालुक्याचं मुख्यालय असलेल्या तहसील कार्यालयालाच गळती लागली आहे। तालुक्यात मागील 3 दिवस कोसळत असलेल्या पावसामुळे इमारतीच्या छतावर साचलेलं पाणी थेट कार्यालयात आलं। महसूल शाखेत गुरुवारी हा प्रकार घडला। त्यामुळे या विभागात असणाऱ्या कर्मचाऱ्यांना चक्क छत्री घेऊन काम करावं लागलं। या गळतीमुळे या भागात पाणीच पाणी झालं होतं। या कार्यालयाच्या इमारतीवर पत्रा शेड मारण्याचं काम मंजूर झालंय। याकरिता 36 लाख रुपये मंजूर झाले। मात्र या कामाला कार्यारंभचा आदेश उशिरा मिळाला, त्यामुळे काम उशिरा सुरू झाला। याचा मनस्ताप कर्मचाऱ्यांना आणि कामानिमित्त आलेल्या नागरिकांना सहन करावा लागतोय। याबाबत तहसीलदार दीप्ती देसाई यांच्याशी संवाद साधला असता त्या म्हणाल्यात, कार्यालयात गळती झाली याचा कामकाजावर परिणाम झाला नाहीये। इमारतीवर छप्पर टाकण्याचं काम सुरू आहे। हे काम सार्वजनिक बांधकाम विभाग करीत असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय। आता सरकारी सुशेगात काम करण्याच्या पद्धतीचा फटका सरकारी कार्यालयालाच बसतोय। तिथे सामान्यांची काय व्यथा घेऊन बसलोय। श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।